शी कंटाळा आलाय नुसता सगळा शरीर घामाने भिजूनच गेला. भिजून गेले घामानं लय मी झाले हैराण तुमच्या येशीचं कुलिंग वाढवा. तुझ्या बापाशी क है सर बोलवा आणि लाईटीचा बिल भरू सांगा. तुझ्या बापाशी क है सर बोलवा आणि लाईटीचा बिल भरू सांगा. आता कसा वाटला? काय गो कोणाशी बोलतोस? बहिणीशी. ठेव पहिलो फोन. रात्री झोपताना नेहमी सांगतात आमका पाय दाबून द्यावा. औषध खावारा दिवसभर अशी फोनवर बोलत असतात बहिणींबरोबर. तोंडावर शिरा पडले तुझ्या बहिणीं काय सर बोलव त्यांका सांग रोज रात्री पाय दाबू. तिला लक्षात? काल गेला होता भाजी आणायला आज उगवला. कुठे गेला होता? महासभेला. कुठे? महासभेला. महासभेला गेले होते. कोणी बोलवलं? मुख्यमंत्र्यांनी. काय गो आहे सर किती काय झाला? शर्टात बटन सगळी बटन तुटलेली आहे. डोक्यावर पडले. लक्ष नसतं तुझ्या कामात. हे बटन तरी लावायचे. जा आता खाली जा बाजारात आणि बटन घेऊन ये. तुम्ही तर चिकन खायचास ना आता मटन खायचं निला आणि हा शर्ट किती हातात घेतला तुम्ही औषध खा वारा मटन नाही शर्टाची बटन. या बघ बटन कान फुटलेत तुझे. होम मिनिस्टर वाले बांदेकर येतले पैठणी घेऊन येतले. पैठणी पण त्यांना काय कळणार आहे पैठणी आणि येते? माका काय कळणार पैठणी? तू सांगतस पैठणी बद्दल? माका माहिती आहे पैठणीवर मोर असता मोर. त्याच्यावरून गाणं पण येता माका. काय सांगतास? पदरावरती जरतारीचा मोर नाच राहावा. वा वा. पदरावरती जरतारीचा मोर नाच राहावा. दिलरुबा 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 जब तुम्हें अकेले में मेरी याद आएगी. जब तुम्हें अकेले में मेरी याद आएगी. आंसुओं की बारिश. ऐकलंच काय गो? एवढा मी तुका खाऊ घालतय फळा घालतय चांगली खाऊ हॉटेलला घेऊन जातय टॉनिक बिनिक देतय तरी पण तुझ्या अंगाक लागणार नाही. खाता का जाता खायचं. तुमच्या घरातली मी इतकी कामा करतय भांडी घासतय कपडे धुतय जेवण करतय चढवाचं डबं करतय लाईट बिल भरून येतय. एक काम करा उद्यापासून ही सगळी कामं तुम्ही करा. फळा बिळा काय ती मी तुमका आणून देतय. मग हे बघूया तुमच्या अंगात कितीशी फळा बिळा लागतात.